एसटीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने आणखी 15 दिवसाची मुदतवाढ मुंबई उच्च न्यायालयाकडे मागितली आहे. सध्या कोर्टात एसटी प्रकरणी सुनावणी सुरू होती. सरकाराकडून एसटीच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली नसल्याची माहिती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टाला दिली आहे. दोन्ही बाजूची मागणी ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने या प्रकरणावर येत्या 5 एप्रिल रोजी सुनावणी करणार असल्याचं स्पष्ट केलं. सरकारची आज पळकुटी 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 वेळकाळी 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 भूमिका आज माननीय न्यायालयाने पुन्हा तंबी दिली की पुढच्या सुनावणीच्या आधी अफिडेव्हिट द्या. आज सरकार पुन्हा रिकाम्या हातानं आणि सांगत आणखीन वेळ द्या आणखीन वेळ द्या. परंतु आम्ही माननीय न्यायालयाला 107 झालेले आत्महत्यांचा कित्ता वाचवला, 350 कोविडमध्ये शहीद झालेल्या कष्टकरांची बाब माननीय न्यायालयासमोर ठेवली. माननीय न्यायालयाला आम्ही दाखवून दिलं की माननीय न्यायालय सरकारचं असं वर्तन आहे की एकाही मृत्यू पावलेल्या म्हणजे कष्टकऱ्याच्या घरी ते जात नाहीत आणि सरकार कंपन्सेशन 50 लाखसुद्धा देत नाही. माननीय न्यायालयाने आज ठणकावून सांगितलंय की स्पष्टपणे जे कष्टकऱ्यांचा मृत्यू झाला 350 कोविडचा, त्यांच्या 50 लाखाच्या संदर्भातल्या क्लेमचा 2 दिवसात अर्ज घ्या आणि तातडीनं ते क्लेम पूर्ण करा. त्यासोबतच आज माननीय न्यायालयाला आम्ही हे दाखवलं की मुख्यमंत्री उद्धव शरद पवार असतील किंवा परिवहन मंत्री असतील, परिवहन मंत्री हे पूर्ण बिझी आहेत कारण त्यांच्यावर 100 धाडी पडल्यात. परिवहन मंत्री हे बिझी आहेत, 100 एकरामध्ये परिवहन मंत्री बिझी आहेत ते त्यांच्या फ्लॅट्समध्ये आणि त्यामुळं त्यांना वेळ नाही. परंतु माननीय न्यायालयाला आम्ही आज हे दाखवू शकलो की अशा परिस्थितीत कष्टकऱ्यांवर कारवाया ह्या पुढंसुद्धा होऊ नयेत. त्यावर माननीय न्यायालयाने ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटला स्पष्टपणे सांगितलं या पुढं कारवाया पुढच्या तारखेपर्यंत करता येणार नाहीत. त्यासोबतच आज न्यायालयाला आम्ही हे आज गोष्ट सांगितली की आम्ही कामावर का जात नाहीत, आमचं डिप्रेशन लेवल काय, आणि अशा डिप्रेशन लेवलच्या परिस्थितीमध्ये आज सरकार आणखीन हे खोटं बोललं. मला माहिती नाही सरकारचे विधी विभागाचे प्रमुख याची दखल घेतील. मला सांगा, महाराष्ट्राला आणि देशाला हे माहिती आहे, मान्यवर सभापती निंबाळकर यांनी समिती स्थापन केली होती आणि त्या समितीमध्ये मान्यवर सगळ्याच राजकीय पक्षाचे पुढारी म्हणजे जयंतभाई पाटील असतील, नीलम गोरेताई असतील, श्री पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील आणि वेगवेगळे आमदार त्याच्यामध्ये होते. परंतु आज सरकारने नाम निराळ झाले, आम्हाला काही माहीत नसल्यासारखंच सरकार बोललं. त्यासोबतच ते उघड पडल्याच्या नंतर माननीय न्यायालयाने आम्हाला सांगितलं तशी जर समिती असेल तर ती उद्या 10 वाजेपर्यंत आम्हाला. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.